मरकटा जाऊ मी दादा मी जाऊ काय पाहतोय काय पाहता एकमेकांवर काय पाहू हे करेन ते करेन होय आता काही नाही करणार आता काय? होय हात सोडा हात सोडा फक्त एकदा हात सोड हात सोडल्यावर काय करशील मग बघा रे मी काय करतो फक्त हात सोड काय करणार आहे काय करतो ते बघा हात सोड करणार आहे आणि माझी गदा दे आता काय करशील होय होय आता सोड पुरे जा तुम्हाला बरं वाटलं थोडं थोडं मलाही बरं वाटलं आम्हाला बरं वाटलं ना याच्याही पुढे आम्हाला काय करायचंय तुझ्या बाबतीत आणि काय करणार करायचंय ना शिल्लक काय हे? शिल्लक आजोबा काय म्हणाले होते आमच्यासाठी काहीतरी असं घेऊन ये आतापर्यंत कधी पाहिलं नाही मी जाऊ रे तुझं ना. मुसलमान शिल्लक ठेवतच नाही असं करूया याला घेऊन जाऊया मग तसं असेल तर वेळ नको अरे अरे मला आशीर्वाद आहे तुम्ही काय पाहताय काय माझ्याकडे एवढ्या हर्षभरीत हो हा अरे किती ग फिरलो अरण्यात पहिलीच वेळ ना पण एक गंमत गंमत हा कोणती आणि गंमत एक श्वेतवर्णी असा अश्व हा त्याचे कर्ण नीलवर्णाचे श्याम रंगाचे एवढंच नव्हे तर ग्रीवा सुद्धा उत्तम अर्थात त्याला पाहता क्षणी आमचा विरंगुळा व्हावा यासाठी खेळ खंडोबा करण्याकरता तो येईल म्हणून त्याला आम्ही पकडलं आणि त्याचं बंधनही केलं पण त्याच वेळी कुणीतरी आई एक मरकट माकड आहे तो तिथं आला हा आणि म्हणाला अश्व हवाय अश्व मिळणार नाही मग पुढं शेवटी त्यांच्याने आमची धुंद झाली त्या धुंदीत त्याला आम्ही बंधन केलंय तुम्ही दोघांनी इथं आणलंय आणि त्या मरकटीला आणलंय ना इथं एवढंच नव्हे तर आता यापुढे आई रोज त्याचं खेळणं करून आम्ही खेळणार आहोत कुठेही तुम्हाला पाहायचंय आई तुला पाहायचंय हा. ये ना ये ना दाखवतो ना ये ना. मरकट घेऊन आला आणलंय ना आणलात तो आणलात एक मरकट घेऊन आला हा कुठे आई ये ना एक सांगू बाळानो आई हा बघ याला आणलात ना जिथं होता तिथं नेऊन सोडा आई त्याला पराक्रमावर आम्ही पकडलाय अरे एवढंच नव्हे तो आता बंदिवान आहे बरोबर एवढंच आहे रे. नव्हे तर आमचं खेळणं आहे तो अर्थात विरंगुळ्यासाठी त्याला कदापि सोडणार बरोबर नाही आहे तुमचं म्हणणं पण ऐकून तरी घ्याल की नाही बाळानो आई अरे मरकट आहे अगं तो पण तुला का वाटतं तो बोलत नाही हे बोल ना आता बोल असं करू नका मग बोलत बाळानो होता आता बोल ऐका तरी असं काही करू नका तुम्ही एक खेळणं म्हणून जरी आणलात ना हा? तरी सुद्धा आपल्या घरात मरकटाला कधी आणू नये अशुभ असत ते हे बरोबर तेव्हा असं करा आता क्षणभर सुद्धा विलंब हे नको. आम्ही विसरलो हा? पण तुझ्या आज्ञे बाहेर आम्ही जाणार नाही तेव्हा लवकरात लवकर या मरकटाला सोडू पण आई एक मात्र हा? ज्या अश्वाला आम्ही पकडलंय ना तो तो अश्व अश्व म्हणता पण बोलणार सोडणार नाही. नाही. ठीक आहे पण याला अगोदर ए चल चल ए चल ए पकड तुमका उडी मारून त्या वृक्षावर पसार झाला पण पहारे आई, खरंय ना? तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही केलंय तेव्हा आता आम्ही जायचं का बरं आशीर्वाद आहे बरं आई पुन्हा त्याला त्या अश्वाला पकडले ना अश्व पाहत असलेला येतो त्यानं मला ओळखलंय मी सुद्धा त्याला आशीर्वाद दिला पण हे जर मुलांना कळलं नाही नाही त्याला म्हणू माझ्या हातावर सोडलेलं अश्व
असेल खरोखरच आत्मीयता वाटली बाळाला नाही लव आणि कुश ही तुमची नावं नाव आहेत आम्हाला. लवकोण आणि पुष्कोण हा लव आणि मी कुश. नावं किती तुमची सुंदर आहे. पण बाळानो आजोबाने ठेवले. हा. मी एकसारखा मार्गानं मार्गक्रमण करतोय का माहिती का? अश्व तुम्ही पाहिलात का? की आमचा यात्रिक अश्व नाहीसा झालेला आहे आणि म्हणूनच त्याच्या शोधार्थ मी वणवण घेतोय. सांगा मला बाळानो अश्व तुम्ही पाहिला? त्या अश्वाला आम्ही बंधन केलं कारण त्याला पाहता क्षणी आमचं खेळणं म्हणून आम्ही त्याची निवड केली. त्यावेळी मी त्याला पकडलं आणि एका वृक्षाला बांधून ठेवलेलं आहे. पण त्या अश्वाच्या मुक्ततेसाठी अश्वाची मागणी करण्यासाठी एक मरकटे इथं आला होता आणि त्या मरकटाला सुद्धा आम्ही पकडलं. पण त्याचं नशीब बलवत्तर म्हणून त्या मरकटाला आम्ही पुन्हा सोडलंय. पण तुम्ही का विचारपूस करता? तुमच्या मुखातील अमृतुल्य बोल मी ऐकली आणि खरोखरच माझं अंतःकरण एकसारखं मायेनं ओळखलं. पण काय हो आमच्या आवडीनं शोभरात पोरानं ज्या ते अश्वाचं बंधन स्वतःच्या स्वसमर्थावर केलात अर्थात खरोखरच तुम्ही श्रेष्ठ आहात. पण सांगा काय आपुलकीनं विचारपूस करणारे तुम्ही कोण? भरतसी माझ्या घराला आपलं नाव माझं नाव भरत. याच्यासाठी मी तुम्हाला एकच सांगू इच्छितोय. माझं कर्तव्य मला परिपूर्ण करायचं. मी स्वाभिमानानं सांगू इच्छितो की 2 बालकांनी हा अश्व बंधन केलेला आहे. याच्यातच तुम्ही थोर पराक्रमी आहात. जो तुम्ही अश्वबंधन केलेला आहात ना त्या अश्वाची मुक्त होणं नाही. आम्ही जो अश्वबंधन केला ना तो आम्ही आमच्या पराक्रमावर केला. आम्हाला तो आवडला म्हणून आम्ही त्याला बंधन केलं. अश्व म्हणजे कोणी सामान्य नव्हे. कदाचित प्राणघातक प्रसंगी तुमच्या माथी येईल. याच्यासाठी मी आपल्याला कळकळीनं सांगतोय. प्रसंग वाटेल तू एवढ्या प्रसंगाला सुचून आम्ही राहू ना. आम्ही दिसायला लहान असलो तरी हट्टी स्वभावाच्या झालेली गोष्ट मी खरी केला वाचून राहणार मी. अश्व म्हणजे बोरखेळ नव्हे. अजूनही मी तुम्हाला एकच सांगू इच्छितोय. अश्वाचं संरक्षण करणं हे आद्य कर्तव्य असल्या कारणानं माझ्या प्रभूची आज्ञा मला असल्या कारणानं तो अश्व यावेळी तुम्हाला माझ्या स्वाधीन करावा लागेल. मग हे खरं नाही का? तो अश्व विना नाही तो नाही. तुम्हाला जर का खरंच असेल ना तर तुम्ही अश्वाची दुसऱ्या कुठल्या अश्वाची निवड करा. पण हा तरी अश्व तुम्हाला विना नाही म्हटलेला. या माझ्या प्रभूनं जो अश्व सोडलेला आहे यात्रिक अश्व आहे तो प्रभूची आज्ञा असल्या कारणानं कनिष्ठ भ्रात्यानं श्रेष्ठ बंधूची इच्छा परिपूर्ण करणं हे त्याचं आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच मी नाविलाज असतो आपल्याला सांगितलं. तुमच्या पराक्रमाबद्दल मी धन्यता देतो आहे. पण त्याबरोबर माझं कर्तव्यही मला परिपूर्ण करावं लागेल. मग ऐका बरं जर का तुम्हाला खरं असेल तुमची वरिष्ठ व्यक्ती कोण आहे तिला पाठवून द्या. त्या वरिष्ठ व्यक्तीशी आम्ही बोलू. तुमच्याशी आमचा कळीचा संबंध नाही. तुम्हाला अश्वविना नाही म्हणणार आहे. माझ्या प्रभूची आज्ञा मला असल्या कारणाने मी इथपर्यंत येणं केलेलं आहे. ज्या ते अश्व तुम्ही बंधन केलेलं आहात अश्वाची मुक्तता जर तुम्ही केला नसाल काय करा तर दोन्ही बालकांना बालक सुद्धा न म्हणता एवढी हिंमत तुमच्या समोर करावं लागेल. वैरी म्हणून प्रतिस्पर्धी म्हणून समोर उभे राहत असा तर साष्टांग प्रति साष्टांग जैसा तुम्ही आम्हाला तैसे तुम्हाला
काय झालं? या समोर असणाऱ्या लहान बालकाला पाहता आत्मीयता निर्माण झाली. कोण बालक आहे? आश्चर्य वाटतंय. सारं सैन्य एकसारखं पळताय. अनेक जण पृष्ठभाग दाखवला गेला. यावेळी पाहतोय तर समोर दोन बालक दिसतात. कोण आपण? माझं नाव घोष. आणि माझं नाव नव. सदैव कल्याण. हे ते युद्ध चालू होतं. युद्धात अनेक योद्धे मागही पळाले. आपल्याकडे पाहिलं वाटते की निश्चित हे युद्ध संग्राम तुम्ही घडवला. धन्यवाद, अभिनंदन तुम्हा दोघांचं. अरे अशा लहान वयात एवढे महान कर्तव्यकारी केलात. खरोखरच धन्य तुम्ही आणि धन्य तुमचे आई बाप. कारण असा महान पराक्रम एवढा लहान वयात निर्माण झाला त्याबद्दल धन्यवाद. पण हा जो संघर्ष सुरू झाला, अश्वबंधन तुम्ही केला. क्षमावर एक क्षण विचारावं असं वाटतंय. काय? एवढी आमची स्तुती करतात, काय उद्देशानं? नाव माझं लक्ष्मण. अयोध्ये वास्तव्य आणि याचं कारण आहे. ही स्तुती का करतोय माहिती आहे का? समोर व्यक्ती कोण आहे त्यापेक्षा त्या व्यक्तीची कर्तव्यकारी काय आहे, त्या व्यक्तीचं गुणगान गाणं हा दोष नव्हे. दुरून पाहिलं दृश्य, तुमचे पराक्रम पाहिलंय आणि म्हणून मी तुमचं वर्णन केलं. पण ज्या शिवासाठी हा जो संघर्ष तुम्ही करता आहात ना, तो आमचा याज्ञिक शिवाय. यासाठी या लक्ष्मणाची तुम्हाला विनवणी आहे. पण काय, आम्ही त्या अश्वाला आम्ही आमच्या पराक्रमावर वंदन केलंय. म्हणूनच धन्यवाद दिलाय. अरण्यात आम्ही आलो होतो. तो अश्व एकसारखा पळू लागला. कुठेतरी मनाला वाटू लागला, हा जर अश्व आमच्या सहवासात राहिला असेल तर आम्हाला आनंद वाटेल. आम्हालाही त्या अश्वावर बसता येईल. सोडले तुमचा विचार. पण तो अश्व तुम्ही तुम्हाला खेळण्यासाठी बंधन केलात ना, तो आमचा याज्ञिक अश्व आहे. अर्थात त्याची आम्हाला नितांत गरज आहे. तो अश्व आमच्या स्वाधीन करावा. तुम्ही असं करा ना, तुम्ही दुसऱ्या अश्वाचा उपयोग आणि करा. तुम्ही राजकर्ते, राजे राजवाड्यात राहणारे लोक, बरोबर. तुम्हाला अश्वांची काही कमतरता आहे का? मुळीच नाहीये. अहो, काही अश्व येतील. अर्थात लहान मुलांच्या मनात आलेली इच्छा परिपूर्ण करण्यासाठी नव्हे तर आमचं खेळणं ज्याला आम्ही मांडलेलं ना, ते खेळणं आम्हाला दिलं तर आम्ही आम्हाला खेळणं देणारे काका वगैरे तुम्हाला म्हणू. शाबास. तुम्ही अश्वावरचा दुसरा सोडा, आम्हाला अश्व आमचा राहू दे ना. शोभरास. अश्वावर खेळ खेळल्यानंतर हा? तुम्ही नाता समोर ठेविलात. अगदी नातं जोडू. एक बाळ लक्षात पण ठेवा. नंतर हा तुम्ही बोललात ते विचार बरोबर आहे. आता हा यात्रिक अशिवाय अशिवाय आमच्या जवळ बरे नाही. मी तुम्हाला शब्द देतोय, यात्रिक अशिव सुपूर्द करा. एक कशाला आणखी दोन आणून तुम्हाला थांबा खेळायला देईन. म्हणताय. मला जास्त काही कळत नाही, पण याज्ञिक म्हणून तुम्ही जरी का सोडला असाल ना, तरी पुन्हा पुनर्स्थापना करून त्याचे यथायोग्य देवपूजन करून दुसराही अश्व तुम्हाला सोडता येईल. पण त्याही बरोबर ज्या व्यक्तीवर जबाबदारी दिली ती जबाबदारी पूर्ण करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे ज्या श्रेष्ठांच्या हाताने जी जबाबदारी घेतली आहे ती जबाबदारी पूर्ण करणं हे सुद्धा आमचं ध्येय पण आहे. संरक्षणासाठी तुम्ही आला असाल तर मगापर्यंत आलेल्या योद्ध्यांची तुम्हाला स्थिती माहिती आहे. जाणतो. आला होता भरत, गेला परत. आणि म्हणून- त्यापूर्वी आला होता एक मरकट, त्याचं केलं आम्ही तरकट. तेव्हा तुम्ही आमच्याशी वितंडवाद करू नका आणि पर्याय तुमचा योग्य तो तुम्ही निवडा. मग तो नव्हता पर्याय तर बाळ. तुम्ही जर तुमच्या हट्टाने ग्राही बंद असाल, सामर्थ्यावर आम्ही पराक्रमाने सांगतो. मग यात तुमच्या सामर्थ्यानं ज्या शिवाला बंधन केलं सामर्थ्य दाखवलं, मग त्याच्या सामर्थ्याच्या बरोबर तो शिव लक्ष्मण घेऊन जा. एवढी काय कोणाची हिंमत नाही. जोपर्यंत आम्ही तोपर्यंत तुम्हीच काय वाढ्यात राहू द्या. त्यांच्याशी बंद करण्याची हिंमत आमच्या मानवाची करताय. हे तर आपलं आव्हान या लक्ष्मणाला स्वीकारलंय. होय, तुमच्यामध्ये त्याची आमचं आव्हान तुम्ही स्वीकारलं ना, तर कुठे काय करणार?
याची धडधडणी बंद झाली. अरे आश्चर्य एकच, अरे हा तर मारायच्या आधीच मेला. फार बरं झालं. कशाला आलात बाबा तू इकडे एवढ्या दूर? हा उदय पावण्याआधीच हा असताना गेला. तेव्हा एवढे पुढे येऊ दे. सौमित्र बोल म्हणते. अरे सौमित्र बोल म्हणते. अरे यावेळी माझा सौमित्र मूर्छित पडलाय. या माझ्या सौमित्राला कोणी मूर्छित पडलाय? यावेळी या दोन मुलाकडे पाहता यांच्या संपूर्ण देहावर सर्वस्व सूर्याचं तेज सर्वस्व दिसते. कोण असतील रे बालक? हे सुकुमार बालक कोणाला? माझं नाव घोष. आणि कनिष्ठ बंधू लव समाज. शाबास. आपल्या देहाला शोभेल साजेल अशा तऱ्हेचं नाव आहे. यावेळी माझा सौंदर्य यावेळी मूर्छित पडलाय. तो मूर्छित पडलाय. मग मला एकच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. जो अश्वमेधासाठी जो यात्रिक अश्व सोडलेला तो अश्व आपण बंधन केला. आम्ही बंधन केलंय, गोष्ट सत्य आहे. हा. पण काय आम्ही बंधन कशासाठी केलं असेल तर तो आम्हाला आवडलाय असेल. वा. म्हणून याची विचारपूस करणारे आपण कोण? अन्य दुसरा तिसरा कोणी नसून अयोध्येच्या सर्वस्व शासनानं बसलेला त्याची जगात ख्यातिकीर्ती तो राजाराम म्हणतात तोच मी. खुश. अरे जे जे आले त्यांचं केंद्रबिंदू आणि मूळ हे ते राम. हा. म्हणजे अर्थातच एकंदरीत तुम्ही अश्वाच्या मुक्ततेसाठी आला असाल. आमचं येणंच नाही ते अश्वाच्या मुक्तीसाठी. पण या अश्वाच्या मुक्ततेसाठी जे जे आले ते ते निमाले. कुणी योग्य पाहणे, कुणी शेवटी या अवस्थेला येऊन पोहोचले. तेव्हा कृपया आमची विनंती आहे की तुम्ही मागू नका. म्हणजे अश्व मी मागवले असं आपलं म्हणणं आहे. काय आश्चर्य. यावेळी याचे हे बोबडे बोल ऐकले आणि असं वाटतंय यांच्याकडे माझं मन ओढ घेतंय. हे असं काय होतंय हे मला काहीच समजेनासंच झालंय. आणि मी जरी योद्धा असलो असेल आजपर्यंत माझी ख्यातिकीर्ती माझ्या धनुष्यातून सुटलेला बाण कधी रित्यास्तर मागा आलेला नाही. सहज क्षणातच सर्वस्वस्ती शिर उडवण्याचं सामर्थ्य माझ्यात आहे. पण माझ्यासारख्या योद्ध्यानं या बालवीरावर सरसंधान करणं योग्य नाही. बाळा मला तुम्हाला एकच सांगायचं काय आपण हा खेळणं म्हणून जरी अश्व बंधन केला असेल तर हा यात्रिक अश्व आहे. हा प्रतियोगितेसाठी सोडलेला अश्व याच्यासाठी हा अश्व. पण काय लहान मुलाजवळ असणारं खेळणं मोठ्यांना काढून घेणं कितपत योग्य आहे? हे लव आणि घोष आपलं म्हणणं बरोबर. तुम्हाला ते खेळणं वाटतंय पण त्याचं सर्वस्व पूजन केलंय आणि यज्ञ ज्यानं मानेलंय आणि अश्व म्हणजे ज्यानं आरंभिलंय त्याचा तो अश्व आहे. पण लहानाची इच्छा मोठ्यानं नको का पूर्ण करायला? आता पलीकडे असेल तर वाटेल ती तुमची इच्छा. म्हणत नाही काय आमचा बाल हट्ट आहे आणि आमची प्रमाणिक इच्छा आहे. तो अश्व आम्ही नाही देऊ शकत. यावेळी तो अश्व नेणं माझं काम आहे. आजपर्यंत काही होते तुमच्या समोर आले, तुमच्या पराक्रमाची वाहवाही केली आणि असं असताना ख्यातिकीर्ती तुमची वाखाणण्याचं घे. पण असं जरी असत असेल तरी चला तो अश्व माझ्या स्वाधीन करा. निर्वाणीच्या शब्दानं सांगतो असं काय की सांगितलं? अश्व तुम्हाला काल परतवे मिळणार नाही. काय तुम्हाला वाटल्यास तुम्ही योग्य त्या वेगळ्या पर्यायांची निवड करा. पण आम्ही दोघेही वीर इथं असताना त्या अश्वाला बंधन केलं त्यांच्या पराक्रमाचा योग येतो. तेव्हा तुम्ही कुणी असू दे आम्ही तुम्हाला अश्व देणार नाही म्हणले नाही. हे पहा तुमची मी पराक्रमाची वाहवा करताय. मी तुम्हाला कमी लेखत नाही पण माझं म्हणणं आहे का हा अश्व तुम्ही माझ्या स्वाधीन करा. या अश्वाच्या मुक्ततेसाठी आलाय आणि जर तुम्ही यावेळी त्या अश्वाची मुक्तता करत नसाल तर शेवटी पर्याय एकच. काय म्हटलं? जे योद्धे म्हणून माझ्या समोर उभे आहे हा या बाल वयाचा सुद्धा न विचार करता यावेळी तुमच्या समोर युद्ध करणे हे माझं पण जे जे आनंदाचं काय झालं ते पाहिलंच ना. आजपर्यंत जे घडलंय. पण
परमेश्वराच्या मनात असेल त्याप्रमाणे ते घडणार आहे. आणि तिच्या दरबारात असणारा न्याय आणि काळाचा कायदा कोणालाही खोडता येत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला एवढंच सांगते, आपल्या जीवनात जे मी सांगते ते हितकर आहे, जे माझे शब्द आहे ते सुविचाराचे शुद्ध आहे. वाहून मार्गाकडे झोपणं हे कोणाचंही काम नाही. अयोध्या नरेश ऐका, अश्व सोडविण्याकरता तुम्ही आलात, आमच्यासाठी झुंज देण्याकरता जर का तयार झाला असाल, तुमचं कदाचित असेल नाव राम, हा? असेल नाव राम. वा वा. आम्हाला आलाय तो जाईल, पण तुम्हाला नक्कीच येईल घाम. तेव्हा तो धर्मविंदूला तुमची व्यासनावर लावले, चला चालले व्हा. म्हणून राष्ट्रपतींचे शब्द डोळ्यात बोलण्यासाठी तयार झाला असाल, मला आपण अजूनही ओळखलं नाही. हे सर्वच बुरळ पडले तुमच्या मनाला, आणि त्या बुरळ पडल्यामुळे तुमच्या जीवनात अंतरंग आणि बाह्यरंग तुम्ही ओळखला नाही. अंतरंग आणि बाह्यरंग ओळखण्याची पारख ठेवा. आणि अशापर्यंत जर सुसज्ज झाला असाल आणि यावेळी या राघवाला जर आपण प्रतिकार करत असाल, तर यावेळी तुमच्या समोर युद्ध करण्यासाठी तयार आहे. पण तुम्हाला एवढंच सांगतोय, ज्या पराक्रमाने यावेळी सर्व सुधारमान जातात, मग या राघवाच्या मुखावरती निघणारे शब्द आहे का? हो नका दे जन्मल्हार. आम्हाला मिळाले नाही हे असेल. इकडे ये ना.
शोभून दिसत होता. हे छान आहे. हा जर आमच्या डोकीवर चढविला असेल तर कसा दिसेल रे? हे थांब ना. पाहिलं का? मी कसं दिसतो रे? सुंदर. तुला हे- हे आहेत ना, यांना असेच राहू दे. चल, आम्ही जाऊया इथे. हे आई, आई, पाहिलंच का? अगं तुला स्वाभिमान वाटेल, कारण आमच्यासारखे आम्ही, आता आमच्याकडे दुसरे कोणी होणच नाही. कारण एवढा सुंदर कोणाचा आई तुला दिसतोय? स्वाभिमान वाटेल, तुझ्यासारखा आणखी दुसरा कोणी नाही. कारण काही चाललंय काय हे? अगं आई तुला आम्ही सांगितलं होतं ना, हा? अश्व आम्ही सोडणार नाही, पण त्या अश्वाच्या मुक्ततेसाठी कैक वीर योद्धे आले. आणि मग पुढं अगं आई त्यांच्याशी आम्ही सरसंधान केलं. कैक अस्त्रानं कैकांचा पराभव केला, कैकांना मारिलं. अरे अगं कैक पाठीला पाय लावून पळून गेले. एवढंच नव्हे तर काय रे, नावं काय त्यांची ती? एक म्हणाला पहिला आला तू काय म्हणाला? हा आई, पहिला आला तो म्हणाला भरत भरत. गेला भरत, तो भरतही गेला. एवढंच नव्हे तर आई त्याच्यानंतर आला तो नाव त्याचं शत्रुघ्न म्हणे, शत्रुघ्न. शत्रुघ्न पण आला. अगं आई आणि तो आई- सुद्धा युद्धाच्या ठिकाणी आई, पळून गेला. दुसरा पण आला. आणखी कोण? तो म्हणे लक्ष्मण लक्ष्मण. लक्ष्मण. एवढंच नव्हे तर आई त्या लक्ष्मणाला आम्ही मारिलं. आई लक्ष्मणाला ठार मारला आणि त्या तो मेला. लक्ष्मणा मागावून आला. काय काय म्हणे, अयोध्येचा राजा आला. अयोध्येचा राजा काय आहे. काय म्हणाला रे? नाव काय ते? अयोध्येचा राजा राम. त्याचा योग्य त्या प्रकारे म्हणजे आई, काय केलं तुम्ही? त्याचंही आम्ही काढलं काम. म्हणजे आई तोही मेला. एवढं नव्हे तर त्यांच्या अंगावर असणारे भरदरी वस्त्र आई, नाही हे का? पाहिलंच का? त्यांचं दिव्य तेजोमणी हे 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 आई, हे शिरते, हे मुकुट, हे पहा. आणि तो पहा, तो म्हणे सर्वश्रेष्ठ त्यांच्या ज्येष्ठ असणारी व्यक्ती, त्याचा तो शिरपेस, त्याच्या मस्तकावर असणारा तो हा हा सांगतो. आई, काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही? काय केलं? काय केलं तुम्ही? आई, काय झालं? आई तुझ्या मुखातून गुणगौरवाचे आमच्या बाबतीत शब्द बाहेर यावेत म्हणून हे सारखे आम्ही आमचे पराक्रम तुला सांगतो. अगं कैकांना आम्ही जी विद्या संपादन आमच्या आजोबांनी केली त्या विद्येच्या अवनीकडून धूळ चढवली. त्या बाबतीत कळलं सांगतो सगळं, मला. ते कळलं तुझं. आई, एवढे पराक्रम तू आम्ही. सुद्धा एक शब्द बोलू नकोस. अरे काय केलं तुम्ही? हा किरीट, या किरीटाची योग्यता तुम्हाला माहित आहे. आणि तुम्ही वस्त्रालंकार घेऊन आलात म्हणजे हे खरं आहे? खरोखरच तुम्ही त्यांना माझ्या माझ्या आई काही पळाले पण लक्ष्मणाला आणि मारिलं. त्याच्याशी दंग केला आणि तो मेला. नाही, मला पाहिजे. क्षणभर सुद्धा इथं राहणार नाही. चला चला जाऊया आपण. कुठं आहे ते? ये बा. कुठे? पण त्यांची आम्ही नावं सांगतो, पण तू का म्हणून घरीवरून आई, येते? पण- हे काय की तुझ्या डोळ्यातून आई गंगाय म्हणा बाहेर येत आहे. नाही, मला पाहायचंय. मला तिथं जायचंय. कुठं आहे ते मला पाहायचंय. हा, पाहायचंय मला. चला. ए, चल ना. आईला पाहायचंय.
आहेस खरा, पण ऐक, आज जो तुझ्या बाबतीत प्रकार घडलाय याला कारण हे दोघे जण बालवीर, म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून रामचंद्रा. अरे ही तुझी अपत्य आहे. झालं, माझं समाधान झालं. जानकी हे म्हणतात थांबा, तुमची मुलं तुम्हाला मिळाली, पण आता माझ्या मुखात एक शब्द ऐका. अयोध्या निवासी प्रजाजन हो, जे काही घडलं ते माझ्या नशिबानं घडलंय. ही माझ्या पूर्वसंचिताची भेट होती. कदाचित दैवानच माझ्यासाठी धाडलेलं ते एक दान होतं. माझा कुणावरही राग नाही. अगदी प्रभू रामचंद्र तुमच्यावर सुद्धा माझा राग नाही. तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी शिरसावंद्य आहे. पण असं जरी असलं तरी आजपर्यंत मी खूप काही भोगलंय, खूप काही सोसलं मी, पण आता कुठलंही दुःख भोगण्याची माझी इच्छा नाही. कुठलंही संकट सोसण्याची माझी हिंमत नाही. पुढे मागे तेव्हा कशी माझ्यातील बळ मुलानं संपलंय. पुढे मागे तुमची पितृदेवता तुम्हाला मिळाली. ओढती जी संकटाचा वनवास होता तुम्ही हसत हसत झेललाय. यापुढे संकट झेलण्याची माझी ताकद नाही. माझ्यातील बळ संपलंय म्हणून हे अष्टदिशातील दिग्बळानं, स्वर्गातील देव देवतानं, हे जीवनात व्यापून राहणाऱ्या पंचम महाभूतानं, खरोखरच तर मी पुण्यवान असेल. काया वाचा मनानं मी खरोखरच निष्कलंक पवित्र असेल. लग्न झाल्या दिनापासून पतीशिवाय आणखी कुठल्याही पुरुषाचं मन किंवा त्याच्या भावना, त्याचा विचार माझ्या कधीही मनात आला नसेल. एवढं नव्हे तर लग्न झाल्या दिनापासून स्त्री धर्म मी कधीच साकार केला नसेल. असं कधीही झालेलं नाही. म्हणून हे सर्व साक्षी भूमाते, हे माझ्या आई जननी, मला आता खरोखरच कोणतंही दुःख झेलण्याचं फळ नाही राहिलंय. मोठे उघड तुझं मुख आणि घे मला आपल्या पोटी. जे घडायचं होतं ते घडलं. कारण माझी पत्नी निष्कलंक निष्पाप होती, निर्दोष होती, म्हणूनच भूमीनं यावेळी तिला आपल्या पोटात सामावून घेतले. याच्या पुढे मी तुमचा बाप आणि मी तुमची आई. आणि म्हणूनच यापुढे या पितृदेवतेवर तुम्ही दोघे जण विश्वास ठेवा. आणि प्रभू रामचंद्रा, यावेळी तू हा साकारलेला अश्वमेध हा पूर्ण करून तू एक चक्रवर्ती सम्राट होशील, असं मला तुझं आशीर्वचन आहे. सर्वत्र आनंद घडून ही सारी अयोध्या नगरी यापुढे मोक्षपदास पोहोचेल, मोक्षपदास पोहोचेल. देवापाशी नाही होवशीला, देवापाशी नाही होवशीला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. नाही सोवरे ओवरे, नाही सोवरे ओवरे, नाही सोवरे ओवरे, ऐसे केले या गोपाळे, ऐसे केले या गोपाळे. देवापाशी नाही होवशीला, नागरिकांच्या वतीने नाही होवशीला, मनपूर्वक आभारी देव शेवटपर्यंत या ठिकाणी उपस्थित राहिलात. देव भावाचा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. देव भावाचा भुकेला